हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास वाढतोय ना, तर ही सोपी रेमेडी जरूर करून बघा. साहित्य: 1 चमचा काळी मिरी, थोडेसे आले आणि गूळ. कुटलेली मिरी, आल्याचे काप आणि गूळ 250 ml पाण्यामध्ये उकळवून घेऊयात. हे मिश्रण उकळून निम्मे होईपर्यंत आटवायचे आहे. मिश्रण गाळून घेऊ. हा काढा 2 ते 3 दिवस कोमटसर सेवन केल्यास खोकला कमी होण्यास नक्की मदत होईल. अशाच सोप्या घरगुती उपयुक्त टिप्ससाठी फॉलो करा आरोग्य मंत्र.